तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे रविवारच्या आमच्या 11 वाजता. अजून ब्लॉग कालचा टाकायचा आहे आणि बाहेर तुफान वारा, पाऊस आणि तुफान पण आहे. सगळं एकदम जोरदार वारा बिरा आलो ही रेल्वे वाटायला. तर घरात गरमागरम पोहे सगळी लिंबू मारून खातो आता आणि नंतर भेटतो. शूट करायचं आपलं, कालचं शूट पण राहिलंय मला आता जाऊन आलेलं. शूट आता करूया आपण. आणि पाऊस तर आहे भरपूर भरपूर जोरात आहे त्याला. चला नाश्ता करूया आणि नंतर भेटूया. आणि आज काय स्पेशल बनणार आहे बघूया आपण. सध्या पाऊस पडतोय. कोकणी माणसं काय बनवतात तिथं पावसात कळलं तुम्हाला. तर नंतर भेटू. तर मित्रांनो, हे बघा इकडे आलंय बारका पावटा आणि इकडे आले बाय. आणि बाळांची बनवते चिकन. भाऊ कसं होतंय काही ती बनवते तसं ना, असं नाही पण कधीतरी बनवते, मुडावर आहे. किती खोटं बोलणार. मसाले हे पिल्लूसाठी बनवते आणि इकडे बनणारे दोन. जसे पावभाज्या दोन बनल्या तसं हे पण दोन बनणार आहे. मस्त सुगंध आहे. वा, घाट साईडला घेतली आपल्या. आई चला धना पावडर वगैरे कुठे? हे बघ, धना पावडर, त्याच्यात हळद आहे, चल. तिखट लाल मसाला, याच्यात एक लाल मसाला आहे. मसाला हे काय घातलंय मोत्या. मोती. पाऊस पडतो ना, शंकर हा चल बाकी असे. तर इकडे आमचे पिल्लू बघा काय करतायत. पिल्लू काय लागलं पिल्लू? पिल्लू कशा काय लागला यार? कसा काय लागला? कुठं लागला? मग आता ह्याला उचलून घ्यायचं असतं. हा ओके ओके. कोणी मारला? हा बघा कुठे चढतो. हा बघा हा बघा हा बघा हा बघा. तर चला नंतर बोलूया. इकडे चाललंय बनवायचा कार्यक्रम. कसं काय बनवलंय चिकन वगैरे बघू आपण. हा चला चला. चल ना. चल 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 चल. काय गडबड आहे बा. दो प्लेट लगा, दो प्लेट. काय इथं काय बनवायला काय प्रॉब्लेम आहे? अरे मला लेट झालं ना. काय लेट झालं ना? पाऊस किती आहे. हा चल. मोठून आली तिकडून ठाण्यावरून. असा मारेन ना. तर मित्रांनो, थांबा. इकडे म्हणतात मस्त पैकी गरम गरम वडे, कोंबडी वडे. मी इकडे खायला चालू केले. कुठे? खाऊन झालीस एक वडा. तर वडे बनतायत इकडे. वडे मस्त पैकी. चिकन तयार झालंय. चिकन तिकडे आहे, इकडे आहे. तर यार शिट, हा कशाला आला? आला कशाला? कोण आला पिल्लू? इकडे बघ ना, इकडे इकडे बघ ना. तिकडनं आला मी इकडनं येणार भाई. चप्पल घेते बाप्पा. जा ना, तू चप्पल काढणार लोकल मधनं. जा ना. अरे पाय लागलंय रे तिला. ती चप्पल सरकते. अरे टाकला वडा. अरे यार शे, वडा टाकला यार शे. हा ना, तर टोन्या आला ना, टोन्यामुळं. तर गाईच वडे बनतायत. गाईच इकडे वडे चिकन मस्त पैकी आम्ही खाणार आहे. कोकणी स्टाईल फुल रेसिपी ब्लॉग आपला आहे ऑलरेडी. मस्त पैकी आहे चिकन वड्यांचा आहे. थांबा आता वडा एक सोडताना आपण बघूया. थांबा, काहीच आता वडा जातो तिला. या वा वा वा, मस्त मस्त गरम गरम वडे. बाहेर पाऊस आणि घरी गरमागरम वडे. आवाज देऊ नको मग. का नाही दिला शेवटी 50 आवाज दिले मारली तर. हॅपी बर्थडे. हॅपी बर्थडे. अरे हॅपी बर्थडे केलंच नाही. छोटा पुष्पा हॅपी बर्थडे. वाढदिवस झुकेगा नहीं साला कर. झुकेगा नहीं करना. खेकडी खेकडी आई. चांगली आहे भाजी बनली. आंगडा मोडलाय ना, एक मोडलाय. खेकडी घेऊन आली. खेकडी मोमो. अच्छा. आता जी त्या दोन कुठं कोण जात गावाला एक दिवसासाठी कोण लावली. सकाळ सकाळ तिथं आणला त्याने डब्यात काढून म्हटलं आम्हाला तुम्हाला त्याने त्या बोलले ते काय त्यांना वाटतं सकाळी कोण मामावानी खेकडी आहेत. मामावानी खेकडी. काय डेंजरच नसतं.
सामान्य गावावर अरे वा तर मित्रांनो रविवार गेलेला आहे, असंच आमच्या इकडे मस्ती वगैरे मामाने खेकडी बिगडी आणलेली मस्त बघितले तुम्ही. ती बनणार आहेत बुधवारी, म्हणजेच बुधवारी बनतील. पावसाचा अजून पण जोर कायम आणि उद्या शाळेनं सुट्टी दिली. आजचा आपला ब्लॉग थोडा लेट येणार कारण की आपला गेलेला आहे घरी वायफाय आणि नाही चालले तर नेट, कारण की झाडं पडलेत, फायबर कट झाले, त्यामुळे नो नेट. सगळे आज शांत झोपलेत, कुठून आवाज येत नाहीये. तर करूया आजचा ब्लॉग पण एंड. आपल्याला जायचं ऑफिसला, आपल्याला काही सुट्टी नाहीये. तर भेटू उद्या. कसा वाटला आज ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी ब्लॉग एडिट करतोय आणि हे बघा इकडे कसे ओरडतायत. तर शुभरात्री, काळजी घ्या.